So, in a media house, there is a lot of discussion that goes on. We talk on so many topics. So, I thought it would be very interesting that whatever we talk in a media house, let's bring it out to people. You know, let them understand what happens in Pune Mirror, what happens in Civic Mirror while we are chatting. Let them just know what we are up to, what we talk. So, one of the interesting topics that I thought was, let's talk about the heroes of Pune. If you see, you know, historically, this city has produced so many, many heroes, so many, many great people that this city can be proud of. Shivaji Maharaj, Chhatrapati Shivaji Maharaj, Pune ke the, you know, he was born in Pune district, Junnar mein he was born. Then he spent his childhood in Pune, in Lal Mahal. After that, you know, Sant Tukaram was in Pune, born in Dehu. Sant Gyaneshwar spent a lot of time in Pune. Unhone Alandi mein samadhi le li. There were people like Pula Deshpande from Pune. People like Bhimsen Joshi from Pune. Mahatma Phule from Pune. I mean, you can just go on and on. There are so many people this city has produced. The city is also produced. But you know, I just feel somewhere the city is missed on the last few years. Maybe after independence, we've not seen some great, great politicians coming from Pune who've created a big name for themselves. To some extent, I would say one who created a name was Suresh Kalmadi, you know, who did reasonably well for the city and he created a name for himself. Maybe even Girish Bapat, you know, he was also a person who created some sort of brand value for himself. But other than that, you know, this city has never seen, you know, the politicians who've really been politicians of repute, jinhone kuch bahut bada kaam kiya ho, ya jinhone apna naam kiya ho, ya apni party ka bahut bada naam kiya ho. I don't know why we missed out on, you know, something like this, but we did miss out on some politicians. Sir, tumhi mhanta te agdi barobar ahe. Agdi apan ek sadha udaharan, Pune-chi metro. पुण्याची मेट्रो का झाली नाही इतकी वर्ष आणि आता इतका उशीर का झाला, त्याचं कारण पुण्याला नेता नव्हता, पुण्याचा नेतृत्व नव्हतं. तेच आपण जर पाहिलं तर नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी दोन उत्तुंग नेते होते आणि त्यामुळे काय झालं की ती मेट्रो म्हणजे नागपूरमध्ये खरी गरज नाही. नागपूरचे लोक आजही म्हणतात की आम्हाला खरोखरच मेट्रोची गरज नाही कारण रस्ते इतकी छान आहे की मेट्रोची गरज नाही. पण पुण्यामध्ये केवळ ते नसल्यामुळे, नेता नसल्यामुळे पुण्याची मेट्रोला खूप उशीर लागला. आता त्यामध्ये एक फक्त जोडतो की अजित पवार हे पुण्याचे नेते होऊ शकले असते, पण अजित पवारांचं एकच त्यांचं फॉलोअप असतं, माझ्या ताब्यात सत्ता द्या, पूर्ण सत्ता द्या. मी जसं पिंपरी चिंचवडमध्ये केलं तसं पुण्यात केलं असतं. परंतु जर आपण पाहिलं तर अजित पवारांनी ठीक आहे की एका लेवल पर्यंत अजित पवारांनी पिंपरी चिंचवडसाठी केलं पूर्ण, पण पुण्यासाठी करताना माझ्या ताब्यात सत्ता द्या असं जर कुणी नेता म्हणत असेल तर मला वाटतं की त्याचं तिथे राजकारण चुकीचं ठरतं. ते तुम्ही सांगितलं सुरेश कलमाडी, सुरेश कलमाडींकडे सत्ता होती पण सत्ता नसतानाही सुरेश कलमाडींनी खूप चांगलं काम केलं होतं हे लक्षात ठेवायला. So very rightly pointed out that Pune needs a representation in Delhi, so that many projects for some reason or the other, like land acquisition or something, so it gets stuck, like metro project or some road projects that involves cantonment, railways, you know, these kind of other government agencies. So state doesn't have a voice there. So state leaders can't do much. Like Girish Bapat had promised to make Pune station a bigger junction, and even additionally he was planning to give a better airport, a few more junctions in railway, like Kadiki station he wanted to develop it because somewhere it also connects to many other regions like PCMC areas and all. Yeah, Pune has been missing a good leader who can represent the city, city issues and city development projects in Delhi. Yeah, I think if I remember when, you know, we were younger, not that we've become old now, but when we were younger than this, Suresh Kalmadi had come up with the Pune festival. Such a beautiful event it was. I mean, sab log katthe ho jate the and it was a festival in itself. So, you know, culture bhi aata tha, natak bhi hota tha. So many interesting things used to happen. Of course, somebody like, you know, people like him, what you were saying, I would probably agree that you have to, you know, be connected with various things and in the right spirit.
Because if you are not connected with various people, once you start something, the others will pull you down. कि आपका नाम नहीं होना चाहिए इसलिए मैं आपको नीचे खींचूंगा. सो यू नो यू गॉट टू प्रोबेबली बैलेंस इट आउट इन सच अ मैनर दैट यू टेक एवरीबडी टुगेदर एंड क्रिएट समथिंग फॉर द सिटी. बिकॉज इन द एंड यू नो व्हाट पुणे वांट्स इज द लीडर, समथिंग दैट द लीडर शुड लुक एट रादर देन व्हाट आई वांट, व्हाट यू वांट, व्हाट द पार्टी वांट्स. दैट्स ऑल सेकेंडरी, दैट्स अ बाय प्रोडक्ट. यू नो आपको कुछ ना कुछ मिल जाएगा अगर आप पुणे सिटी को कुछ देने की सोचोगे तो, सिटीजंस के लिए कुछ करोगे तो यू विल डेफिनेटली गेट समथिंग. सो समवेयर आई फील यू नो दैट वॉज लैकिंग विथ आर. सर तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे. आपण एक पुणे फेस्टिवलचं तुम्ही उदाहरण दिलं. पुणे फेस्टिवलचं जर आपण फक्त लोगो पाहिलं तर त्यामध्ये बजाज असायची, त्याच्यामध्ये कल्याणी असायची, त्याच्यामध्ये फिरोदी असायची, म्हणजे पुण्यातले सगळे इंडस्ट्रियलिस्ट आहेत सगळे असायचे. याचा अर्थ काय होता की सुरेश कर्माणी यांनी त्या सगळ्या इंडस्ट्री जोडलं होतं त्या पुणे फेस्टिवलशी. त्याचबरोबर अगदी झोपडपट्टी त्यांचे कार्यकर्ते होते ते सुद्धा तिथे यायचे. म्हणजे पुण्याचे सगळे लोक जोडले होते. आता सध्या पुण्यामध्ये या सगळ्या लोकांची, म्हणजे जे पुण्यात मोठे इंडस्ट्री हाऊस आहेत तर त्यांच्याशी कनेक्ट असलेला कोण आहे? एकही नेता नाही. सुरेश कर्माणीच्या नंतर आतापर्यंत झालं नाही. गिरीश बापटांनी त्या काळात सुरू केलं होतं, परंतु गिरीश बापटांना खूप कमी काळ मिळाला तुलनेने. आणि दुसरी गोष्ट काय झाली की आणखी एक पुण्याच्या बाबतीत प्रॉब्लेम असा झाला की राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे त्यामध्ये पुण्याला कायम डावलं गेलं. म्हणजे गिरीश बापट मंत्री झाले, परंतु आपण जर पाहिलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात तर काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या काळात पुण्याला मंत्रिपद मिळालंच नाही. अजित पवार बारामतीचे त्यांना मंत्रिपद मिळालं, दिलीप वळसे पाटील आंबेगावचे म्हणजे मंचरचे त्यांना मंत्रिपद मिळालं. म्हणजे पुणे सिटी जी आहे, म्हणजे पुणे सिटीचं पूर्ण जगात नाव आहे, परंतु पुण्याला मंत्रिपद मिळालं नाही. आणि मला असं वाटतं की पुण्याचं नेतृत्व खुजं होण्याचं जे कारण आहे तर ते मंत्रिपद मिळालं नाही. कायम तुम्हाला ग्रामीण जो भाग आहे पुण्याचा, म्हणजे अजित पवार राष्ट्रवादीकडून म्हणा किंवा दिलीप वळसे पाटील, शरद पवार, तर यांच्या तुम्हाला दडपणाखाली राहावं लागतं. त्याच्यामुळे पुण्याचं नेतृत्व झालं नाही. भाजपने तो प्रयत्न केला होता, गिरीश बापट त्यांना पूर्णपणे संधी दिली होती, त्यामुळे गिरीश बापटांच्या काळामध्ये पुण्याचं नेतृत्व वाढलं होतं. परंतु त्यानंतर आत्ता मला असं दिसतं की आत्ता तर काही गिरीश बापटांच्या नंतर कुणीतरी तयार व्हायला हवा पुण्यामध्ये. आणि आता तो कोण होईल हे मला वाटतं आता लोकसभेची निवडणूक ठरवणार आहे. पण यू नो लोकसभा में कितने सारे लोग आए, दे गॉट सिलेक्टेड एंड इवेंचुअली नॉट ऑल ऑफ देम रोज. यू नो सम ऑफ देम वर देयर एज एमपीज एंड दे स्टेड देयर, बट यू नो नॉट मेनी रोज. सो टुडे ऑल्सो व्हेन यू विल हैव दिस इलेक्शन, नॉट नेसेसरी द पर्सन हु विल बी इलेक्टेड विल बी एबल टू राइज टू दैट लेवल एंड मे बी एबल टू डू वॉट द अदर्स हैव डन फॉर दिस सिटी. सो यू नो आई डू नॉट नो हाउ मच ऑफ you know getting elected also means that you know this city will really benefit. Atta sir Modi sarkar jay to Modi sarkar madhe homework far mahatvach aahe. Mhanje apan je sagla aikto ki Modi sarkar madhe changla homework asela jar manus asel ani tyani vyavasthit jar ti bandhi keli tar mala vatte ki punyasathi khup hoo shakel. Mhanje samjha punyate je koni khasdar atani hote tar tyanni jar chhan homework karun Modi na sangitle, mhanje kendriya netrutvala sangitle ki amhala punyamadhe paahe, तर ते मला वाटतं जर त्यांना पटलं ते तर ते करतील, पण त्यासाठी त्यांना होमवर्क करावा लागेल. आणि आता पुण्याचा जो खासदार होईल तर त्याला खूप होमवर्क करावा लागेल. त्याला प्रोजेक्ट स्वतः, म्हणजे कलमाडी काय करायची, कलमाडीने आता बालेवाडी सुरू झालं तर कलमाडीने असा विचार केला नाही की केंद्राकडून ती बालेवाडी कधीतरी मंजूर होईल आणि मग आपण तिथे नॅशनल गेम्स करू. कलमाडीने स्वतः त्याचा प्रोजेक्ट तयार केला, स्वतः ते तो प्रोजेक्ट करून ते गेले, त्यांनी तो मंजूर करून घेतला आणि मग त्यानंतर बालेवाडी झाले. तर तसं करणारा माणूस पुण्यात हवा. Rightly pointed out, sir. Same goes with, you know, like Kalmani's example for sports infrastructure. So that was a great plan, and because of that, Pune was always known as a, you know, after being a pensioners' paradise, it was called as a city of youth. So complementing that city of youth image, the sporting in infrastructure, it gave a boost to the culture, to the fitness culture, you know, sporting culture. We have many national players from Pune. So that was a good start, but what next? What next? So the next MP has to decide what next, what Pune needs, because it's not just about development and, you know, rampant development. It has to be complemented with right kind of infrastructure. You know, how to save water, that will be a crisis in future. So who would be the one who came closest to, you know, being another Suresh Kalmadi? Who probably, I don't see anybody else who's come closest to Suresh Kalmadi. If you see, typically there are so many MPs that this city has produced. But somehow they've missed the bus.
सर तसं म्हणता येणार नाही, कारण मला असं वाटतं की जर आता जो कोणी एमपी होईल तर त्यांनी रिप्रेझेंटेशन चांगलं केलं. म्हणजे एक उदाहरण सांगतो की आता आपण म्हणतो की पुणे हे ऑक्सफोर्ड ऑफ द ईस्ट आहे, परंतु पुण्यामध्ये आयआयटी आहे का नाही, पुण्यामध्ये आयआयएम आहे का नाही. तर पुण्यासाठी अशा पद्धतीचं म्हणजे एक शब्द आहे तो ब्लू प्रिंट, राज ठाकरेंनी तो शब्द खूप फेमस केला, ती ब्लू प्रिंट कधी झाली नाही त्यांची. तर ती ब्लू प्रिंट घेऊन जर एखादा खासदार गेला एमपीने जर ती तशा पद्धतीने मांडली तर मला वाटतं ते पुण्यामध्ये सुद्धा नेतृत्व होऊ शकतं. आणि नेतृत्व असंच तयार होतं ना, नेतृत्व शेवटी कसं असतं म्हणजे सुरेश कारवाडींचं जर पाहिलं तर एकेकाळी पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या गाडीवर आडवा पडणारा एक तरुण हा शेवटी इतका मोठा झाला. तसे आता म्हणजे आताचे जे दोन उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र दंडेकर, आता मुरलीधर मोहोळ हे सुद्धा महापौर आलेले आहेत, महापालिकेत कामाचा अनुभव आहे. रवींद्र दंडेकर ही नगरसेवक होते, त्यांना आता आमदार झाले आहेत. तर मला असं वाटतं की हे लोक करू शकतील, म्हणजे आपण अगदीच खूप सोडायला नको की कुणीतरी नेतृत्व येईल, फक्त त्या नेतृत्वाने चांगली ब्लूप्रिंट करून पुण्याला आता नक्की काय हवं हे त्यांनी त्यांचा विचार करायला. सो वन इज यु नो यु आर सेइंग एज्युकेशन. What is probably also very important for the city is health. अभी आप देखिए कि ससुन हॉस्पिटल में अगर एक कोई पेशेंट होता है और उस पेशेंट को चूहा काट के उसकी डेथ हो जाती है, यू सी वेयर द सिटी इज गोइंग. यू सी इफ दिस इज ब्रॉट आउट बाय पीपल इंटरनेशनली, इट इज सच अ शेम ऑन द सिटी दैट आपका जो सबसे बड़ा हॉस्पिटल है पुणे में, जहां पर बीजे मेडिकल कॉलेज भी है, you know, वो उस हॉस्पिटल में किसी पेशेंट की डेथ होती है बाय यू नो रैट बाइट. नाउ दैट इज सच अ शेम फॉर दिस सिटी. सो यस, यू नो समबडी विल हैव टू थिंक थ्रू, यू नो, टू मेक दिस सिटी अ गुड सिटी वेयर यू गेट प्रॉपर एडुकेशन, प्रॉपर सैनिटेशन, प्रॉपर यू नो वेस्ट मैनेजमेंट, प्रॉपर लॉ एंड ऑर्डर, प्रॉपर हेल्थ. आई मीन देयर आर सो मेनी थिंग्स टू लुक एट. And I just hope, you know, that we get the right person who is able to get everybody and everything together and give this city a right direction. पूर्वी राजकारण एक म्हटलं जायचं की राजकारणामध्ये दोन महिने इलेक्शन असते आणि त्यानंतरच समाजकारण असते. पण मला असं वाटतं की गेल्या काही वर्षांपासून राजकारण असं बदललंय की कायम इलेक्शन, म्हणजे आता आपल्याकडे पण जर आपण पाहिलं तर इलेक्शन मोडवर असतात सगळेकडे, सगळे नेते हे इलेक्शन मोडवर असतात. म्हणजे आता ह्या लोकसभेचे इलेक्शन होतील, त्यानंतर लगेच विधानसभेचे इलेक्शन होतील, त्यानंतर कार्पोरेशनचे इलेक्शन होते. तर मला वाटतं की जो कोणी पुण्याचा नेता होईल तर त्यांनी या सगळ्यांच्या वरती जायला हवं, जर सगळ्या पक्षांमध्ये मिळून जर त्यांनी जर एक वाक्यता जर केली आणि कशा पद्धतीने आपल्याला पुण्याचा विकास करायचा. म्हणजे शेवटी तुमचं राजकारण तुम्हाला करावंच लागणार आहे, राजकारण हे म्हणजे शेवटी राजकारण केल्याशिवाय पर्याय नाही. परंतु जर पुण्याचा विचार जर केला तर मला वाटतं तो नेता होईल. आणि त्या नेत्याने जर तशा पद्धतीने ठरवलं तर पुण्यात तुम्ही जसं सांगता की एज्युकेशन, आता हेल्थ फॅसिलिटी, आपल्याकडे बीजे मेडिकल कॉलेज सारखं, म्हणजे बीजे मेडिकल हे इंग्रजांच्या काळापासून आपल्याकडे कॉलेज आहे. त्यानंतर काय झालं, त्यानंतर एकही वैद्यकीय महाविद्यालय किंवा चांगलं हॉस्पिटल, ससून सर्वोपचार हॉस्पिटल जे आहे, म्हणजे ससून जे आहे तर ससून पूर्ण पश्चिम महाराष्ट्रच आहे. पुण्यासाठी कुठलं हॉस्पिटल झालं, काही नाही. महापालिकेची काही हॉस्पिटल आहेत, परंतु राज्य सरकारकडून पुण्यासाठी हेल्थ फॅसिलिटी आणण्यात आतापर्यंत आपल्याकडची लोकप्रतिनिधी कमीच पडली आहे. सो टॉकिंग अबाउट द ब्लूप्रिंट, आय थिंक इट वुड बी आयडियल फॉर एनी लीडर to involve, you know, all stakeholders, for example, you know, citizens, environmentalists, those who are expert in that particular field, so they should be involved, and you know, a blueprint should be promoted and that could be taken to Delhi and, you know, presented for the people. That's how Pune can get a representation. You know, it's a city of educated people, so why are we lagging behind? So in the end, I think if we conclude probably by saying that there are a lot of things that this city needs, this city will only get when there is true representation of Pune in Delhi, where the powerhouse is or where you can get your thing sanctioned from. So if there is a proper connect and if there's proper representation, I think, you know, we'll be able to move step forward and we'll be able to grow. Thanks.